तर नमस्कार मित्रांनो, आपल्यामध्ये आणि लोकांमध्ये खूप फरक आहे मित्रांनो. कारण आपण दाखवून काम करतो आणि लोक लपून काम करतात. आपण फक्त क्वालिटीवरती लक्ष देतो, लोक फक्त लाली पावडर लावण्यावरती लक्ष देतात. त्याच फरक आहे त्यांच्यात आणि आपल्यात. तुम्हाला योग्य दरात गाडी मिळावी हेच आमच्या मनाला वाटतं आणि आपल्यासारखं काम तुम्हाला कुठंच नाही भेटणार. तुम्ही ज्या रेटमध्ये लोकांकडनं जुन्या गाड्या घेता त्याच रेटमध्ये मी तुम्हाला नवीन गाडी देणार, हे पण तुमच्या समोर. सगळं काम तुमच्या समोर होणार. तर लवकर जावा, आयडी वरती नंबर दिलेला आहे, लवकर जावा, संपर्क करा आणि लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा. मातीसाठी रगड्या मनगटात जोर लावला